की सध्या तरी युट्यूबवर हे अपलोड केलं नाही जाणार इमिजिएट आजच्या दिवसात, तर तुम्हाला रेकॉर्डिंग कदाचित लगेच मिळणार नाही. मी गुगल ड्राईव्हचं रेकॉर्डिंग तुम्हाला शेअर करीन पाहिजे तर. पण युट्यूबवर थोडासा टेक्निकल इश्यू झाल्यामुळे तिथे रेकॉर्डिंग अपलोड होणार नाही. तर दुसरी लिंक मी तुम्हाला गुगल ड्राईव्हची पाठवून ठेवेन. ठीक आहे. तर आपण या 18व्या अध्यायावरती पुढे चाललेलो आहोत आणि आपण मोक्ष संन्यास योग या अध्यायावरती आहोत, जिथे आपण अर्जुनाच्या प्रश्नाने सुरुवात केली आहे. भगवंतांनी प्रश्नाचं निरसन करतायत. त्याग आणि संन्यास याच्यामधला फरक भगवंतांनी सांगितलेला आहे. आणि मग जसं आपण 17व्या अध्यायात म्हटलं की सर्व कर्मांचा त्याग करावा, परंतु यज्ञ, दान आणि तप या 3 यज्ञांचं जे आपण 17व्या अध्यायात जाणलं ते भगवंत म्हणतात, विचारवंतांनी सांगितलं ह्याचा त्याग करू नये. जरी सकाम कर्मांचा त्याग करावा तरी या ज्याच्यामध्ये ज्यामध्ये आध्यात्मिक प्रगती आहे अशा यज्ञ, दान आणि तप या गोष्टींचा कधीही मनुष्याने त्याग करू नये आणि ती निष्काम पद्धतीने करायची आहेत. मग पुढे आपण अनेक गोष्टींचा पुन्हा उजळणी केलेली आहे, ज्या आधीच्या अध्यायांमध्ये ज्याचा आधीच उल्लेख आहे. अशा बऱ्याच आपण कन्सेप्टची, बऱ्याच मुद्द्यांची आपण उजळणी केलेली आहे. आणि मग आपण ज्या सत्व, रज आणि तम या 3 गुणांच्या आधारे आणि त्या 3 गुणांच्या विभागणीद्वारे आपण कशा प्रकारे ज्ञान, त्यानंतर त्याग आहे, त्याच्यानंतर धृती म्हणजे निश्चय आपण बघितला, बुद्धी बघितली. म्हणजे आधी आपण कर्म बघितलं, कर्ता बघितला, त्याच्यानंतर कशा प्रकारे त्या क्रिया, मग ती सकाम क्रियेमध्ये अडकायला नको आहे, ती निष्काम पद्धतीने करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण या सगळ्याला जाणलं. आणि मग आपण कर्म कर्त्यावर नंतर ती बुद्धी कशी असावी, मग तो निश्चय कसा असावा, या सगळ्याला जाणलंय. आणि त्याच आधारावर, त्याच अनुषंगाने पुढे आपण जाणण्याचा प्रयत्न करतो आहोत की आता 3 प्रकारचं सुख कसं असतं आणि त्याची व्याख्या भगवंतांनी सांगितलेली आहे. सुखम त्विदानीं त्रिविधम शृणु मे भरतर्षभ, अभ्यासाद् रमते यत्र सुखांत च निगच्छति. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. एक सेकंड. हा. हे भरत श्रेष्ठा, बद्ध जीव ज्या 3 प्रकारच्या सुखाचा उपभोग घेतो आणि ज्यामुळे त्याच्या दुःखांचा अंत होतो, ते 3 प्रकारचे सुख आता माझ्याकडून ऐक. तात्पर्य: बद्ध जीव हा भौतिक सुखाचा पुन्हा पुन्हा उपभोग घेण्याचा प्रयत्न करीत असतो. याप्रमाणे तो पुन्हा पुन्हा चरवीतच चर्वण करीत असतो. चरवीतच चर्वण करीत असतो. परंतु कधी कधी असा उपभोग घेत असताना एखाद्या महात्म्याचा सत्संग लाभल्यामुळे तो भवबंधनातून मुक्त होतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर बद्ध जीव हा सदैव कोणत्या तरी प्रकारच्या इंद्रिय तृप्तीत गुंतलेला असतो. जेव्हा सत्संगामुळे तो जाणतो की त्याच गोष्टीची पुनरावृत्ती होत आहे आणि मग जेव्हा त्याची मूळ कृष्ण भावना जागृत होते, तेव्हा तो अशा पुन्हा पुन्हा प्राप्त होणाऱ्या तथाकथित सुखापासून मुक्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला आता या 3 प्रकारच्या सुखांना जाणायचंय बघा. बद्ध जीव हा भौतिक सुखाचा पुन्हा पुन्हा उपभोग करायचा. म्हणून जसं म्हटलं की सत्व असं, रज असं, तम असं, तिन्ही गोष्टी, तिन्ही गुण हे बांधतायत, त्या आत्म्याला बद्ध करतायत. मग हा सात्विक गुण सुद्धा कुठेतरी ज्ञानाने आणि सुखाने मनुष्याला बद्ध, या आत्म्याला बद्ध करतो. आणि तो पुन्हा पुन्हा त्याचं चरविचरण करत असतो, पुन्हा पुन्हा त्या सुखाचा उपभोग करत असतो. कारण ते क्षणभंगूर असतो. एक सुख जरी अनुभवलं तरी ते क्षणभंगूर असतं, ते तात्पुरतं असतं. मग पुन्हा पुन्हा त्या गोष्टींचा सुख घेण्याचा तो प्रयत्न करीत असतो. परंतु असा उपभोग घेत असताना एखाद्या महात्म्याच्या सत्संगामुळे तो भवबंधनातून मुक्त होतो. जसं आपण म्हटलं की मग ज्या प्रकारे आपण सत्संगातून, म्हणून भक्तीचा मार्ग दुसरा हा साधू संग, भजन क्रिया, की या संघामुळे की आपण कुठेतरी त्या आध्यात्मिक मार्गावर प्रगतीसाठी वळतोय, पण त्यासाठी काहीतरी कारणीभूत आहे आणि ते सुद्धा साधू संघ, सत्संग. आणि हा सत्संगच कुठेतरी त्याला या भवबंधनातून, कारण मग तो ज्या प्रकारे त्याला हे ज्ञान मिळतं आणि ह्या ज्ञानाच्या माध्यमातून तो जाणतो की निष्काम कर्म कसं आहे, मग कुठल्याही कर्माच्या गोष्टींमध्ये तो अडकत नाही आणि तो स्वतःला त्या भवबंधनातून मुक्त करू शकतो.
बद्धजीव हा सदैव कोणत्या ना कोणत्या तरी इंद्रिय तृप्तीत गुंतलेला असतो. सत्संगामुळे तो जाणतो की त्याच त्याच गोष्टींची पुनरावृत्ती होत आहे आणि मग त्याची मूळ कृष्ण भावना जेव्हा जागृत होते तेव्हा तो प्राप्त होणाऱ्या तथाकथित सुखापासून, म्हणजे जे क्षणभंगूर आहे हो, जे नश्वर आहे सुख, त्याच्यापासून तो स्वतःला मुक्त करतो. की त्याच्यात काय ठेवून बसले, थोड्या वेळासाठी ती गोष्ट मिळणार आहे. जसं आपण याच्यामध्ये बघतो, वाळवंटामध्ये कुठेतरी मिराज बघतो, तसे म्हणजे मिराज असतात आणि मग ते खोटे, कधी कधी ते क्षणभंगूर असतात, तात्पुरते मनाला सुख देणारे असतात, परंतु ते कायम चिरकाळ टिकणारे नसतात. आणि म्हणूनच हे पुन्हा पुन्हा प्राप्त होणाऱ्या सुखापासून तो मुक्त होतो, तो जेव्हा सत्संग करतो, साधू संघांमध्ये तो राहतो. अशा प्रकारे आपल्याला जाणायचंय. तर आता या 3 प्रकारच्या सुखांना जाणण्यासाठी आपण हे तिन्ही श्लोक सलग वाचूया, 37, 38 आणि 39. माधुरी माताजी वाचाल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी वाचतो. यत् दग्रे विषमेव परिणामे मृतोपनम् तत्सुखम सात्विकम प्रोक्तमाप्त बुद्धी प्रसादजनम. अर्थ, जे आरंभी विषासमान प्रतीत होते परंतु शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख असे म्हटले आहे. तात्पर्य, आत्मसाक्षात्काराचा अभ्यास करीत असताना मग मन आणि इंद्रिये संयमित करून मनाला आत्म्यावर केंद्रित करण्यासाठी मनुष्याला अनेक विधिविधानांचे पालन करावे लागते. ही सर्व विधिविधाने अत्यंत कठीण व विषाप्रमाणे कटू असतात. तथापि अशा विधिविधानांचे पालन करण्यात तर मनुष्य यशस्वी झाला आणि दिव्य स्तरावर स्थित झाला तर तो खरे अमृतपान करण्यास प्रारंभ करतो आणि जीवनाचा वास्तविक आनंद उपभोगतो. हरे कृष्ण. पुढचा हरे श्लोक. कृष्ण वाचा. विषयेंद्रिय संयोगाग्रे अमृतोपमं परिणामे विषमेव तत्सुखम राजसं स्मृतम. अर्थ, इंद्रियांचा विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु शेवटी जे विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले आहे. तात्पर्य, एखादा युवक जेव्हा युवतीला भेटतो तेव्हा त्याची इंद्रिये त्या युवतीला पाहण्यास, तिला स्पर्श करण्यास, तिच्याशी संभोग करण्यास त्याला प्रवृत्त करतात. प्रारंभी हे सर्व इंद्रियांना सुखकारक वाटते, सुखदायक वाटते, परंतु शेवटी आणि काही कालांतराने हे सर्व विषाप्रमाणेच होते, कारण ते विभक्त होतात किंवा एकमेकांपासून घटस्फोट घेतात व या गोष्टी शोक, दुःख इत्यादी गोष्टीस कारणीभूत ठरतात. असे सुख हे नेहमी राजसिक असते. इंद्रिय आणि इंद्रिय विषय यांच्या संयोगापासून प्राप्त होणारे सुख हे सदैव दुःखासच कारणीभूत ठरते. म्हणून असे सुख कोणत्याही प्रकारे टाळलेच पाहिजे. पुढचा श्लोक. यदग्रे चानुबंधे च सुखम मोहनात्मनः निद्रालस्य प्रमादोत्तम तत्ताम समुदाहतम. अर्थ, आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाहीत, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस, प्रमाद यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले आहे. तात्पर्य, जो मनुष्य आळस आणि निद्रा यातच सुख मानतो तो निश्चितच तमोगुणी होय. तसेच ज्याला कार्य अकार्य याची कल्पना नसते तो सुद्धा तमोगुणी होय. तमोगुणी मनुष्यासाठी सर्व काही मोहमयीच असते. रजोगुणी मनुष्याला आरंभी क्षणिक सुख आणि शेवटी दुःख असते, परंतु तमोगुणी मनुष्याला आरंभी व शेवटी केवळ दुःखच असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. किती सुरेख तात्पर्य प्रभुपादांनी दिलेलं आहे की मग जे सुख बघा, ज्या सुखाची व्याख्या इतकी स्पष्टपणे की जे आरंभी विषासमान आहे, काट्या कुट्यातून मार्ग जातोय, पण त्याचा शेवट मात्र अमृतामध्ये, ते सात्विक सुख आहे. मग भले उदाहरण आपल्या प्रॅक्टिकल जीवनामध्ये जसं आपण म्हणतो, सत्वगुणी लोक खूप कमी दिसतात, रजोगुणी लोक आणि तमोगुणी लोकांचा जास्त कुठेतरी जास्त प्रमाण आहे, परंतु सत्वगुणी मनुष्य मग जो चांगल्या
चांगल्या भावनेने आणि चांगल्या गोष्टींचा विचार योग्य पद्धतीने करत असतो, मग तो कुठल्याही त्या मोहामध्ये अडकत नाही आणि तो जरी त्याला काही काट्याकुट्यातून तरी त्याला कष्ट करायला लागले तरी तो कष्टाचा मार्ग स्वीकारतो. तो कुठलातरी तो अमृताचा मार्ग स्वीकारत नाही, की मग छान शौकी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. साध्या या प्रॅक्टिकल जीवनामध्ये मग आपण बघतो बघा, की हॉस्पिटल्समध्ये किंवा कुठल्याही लाईनमध्ये घ्या हो आता, प्रोफेशनल कुठल्याही लाईनमध्ये घ्या, की एवढे त्यांचे कनेक्टेड लिंक्स असतात, की इतकं याला दिलं तर त्याने तितकं मिळालं पाहिजे, तितकं दिलं म्हणजे हे सगळं कुठेतरी इतकं चेन रिएक्शन सारखं असतं, की मग त्या त्या गोष्टीमध्ये एखादा मनुष्य, सात्विक मनुष्य आला, चांगला मनुष्य, तर त्याचा निभाव लागणं कठीण आहे. पण तो जरी कितीही गोष्टींना नाकारून आणि त्याने स्वतः नाही मी हे माझ्याच प्रिन्सिपल्सला चिकटून राहणार आहे आणि मी तसंच काम करणार आहे, ती त्याची वृत्ती खरी आहे. भले त्याला बऱ्याच वाईट गोष्टी, भल्याच त्याला काट्याकुट्यांना आणि त्याला चांगल्या वाईट सगळ्या गोष्टींना भले त्याला खूप अपमानाला, खूप दुःखाला सहन करायला लागेल, पण शेवटी मात्र तो स्वतःच्या मनाशी प्रामाणिक असेल हो. आणि मग त्याला तो मार्ग निश्चितच अमृतामध्ये निश्चित तो त्याचं कुठेतरी विपर्सन होत असेल. म्हणजे कुठेतरी त्याचं जे एंड आहे, काहीतरी एंडिंग म्हणतो ना आपण, म्हणून आपण बऱ्याच पिक्चर्समध्ये बघतो, की अरे एकदम क्लायमॅक्स आहे आणि मग एंडिंग एकदम सुखामध्ये असतं. कारण खूप तो विलन अगदी इतका त्याला त्रास देत असतो तो हिरोला आणि मग तो वाटेल तशी एकदम सगळ्या दुःखांना सामोरा जात असतो. पण शेवट मात्र त्याला माहीत असतो. मग ते कुठेतरी विचित्र मूव्ही आहे. पण इथे अशाच जस्ट एक उपमा आणि कुठेतरी तुम्हाला समजण्याच्या दृष्टीने जे काय म्हणतो ना आपण एक प्रायोगिक आणि आपल्या प्रॅक्टिकल जीवनातलं एक उदाहरण म्हणून सहज, की हे कुठेतरी स्वीकारणं आणि स्वतःच्या तत्वांना चिकटून राहून, स्वतःच्या गोष्टींशी चिकटून राहून, आपण हे असं ठरवलंय म्हणजे असंच राहायचं, मग कुठेतरी कलुषित व्हायचं नाही, कुठेतरी कंटॅमिनेट करायचं नाही स्वतःच्या कुठेतरी ते दूषित करून घ्यायचं नाहीये सगळं. आपण आपल्या मार्गाने योग्य प्रकारे जायचंय. कठीण आहे तो मार्ग, खूप कठीण आहे. म्हणून आपण म्हणतो ना, की कठीण मार्ग हा काट्याकुट्यातून जाणाराच असतो. कारण कुठेतरी त्याचं एंडिंग हे सुखामध्ये असतं आणि असं असतं या सात्विक मनुष्याचं. मग ज्या राजसिक मनुष्याला आपण बघतो बघा, की विषासमान प्रतीत होते, परंतु सॉरी हे आपण सात्विकता बघितली. मग इंद्रिय विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे आरंभी अमृतासारखे भासते, परंतु शेवटी मात्र जे विषाप्रमाणे असते हे सुख या सुखाला राजसिक. कारण मग कुठेतरी त्या छान शौकीला, कुठेतरी त्या सगळ्या गोष्टींना इतके अट्रॅक्ट झालेले असतात. कारण इंद्रिय विषयांशी मग हे मला बघायचंय, हे मला ऐकायचंय, असंच मला हवंय, असंच मला अशाच प्रकारे खायचंय, अशाच प्रकारे गोष्टी हव्या आहेत. म्हणजे तिथे कुठेतरी इतक्या त्या इंद्रिय विषयांच्या वासनांना बळी पडलं जातं, की तो मार्ग सुरुवातीला छान वाटतो, की अरे छान दिसतंय, सगळं छान, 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 छान आहे. पण कुठेतरी त्याचं परिवर्तन असतं, ते अतिशय दुःखामध्ये असतं. मग विषासमान कारण कुठेतरी मग तोंड द्यायला लागतं. मग एखादी मनुष्य जर या आपल्या दैनंदिन ह्याच्यामधले उदाहरण द्यायचं झालं, की अ, अगदी छान सगळी सुखं मिळतायत. हे इकडून मिळतंय, ते तिकडून मिळतंय. मग ते अयोग्य मार्गाने केलेलं असतं आणि त्या अयोग्य मार्ग हा कधी ना कधीतरी बाहेर पडणारच हो. इतकं सगळं काहीतरी आपण म्हणतो ना, हे राजकारणामध्ये सध्या बघतो. हे खाऊ, ते खाऊ. अहो, कुठे घेऊन जाणार आहेत हे सगळं संपत्ती, हे सगळं भोग आणि हे सगळे कुठे नेणार आहेत? आणि परंतु तरीही ते हवं असतं कारण त्याची इतकी हाव असते, इतकी त्याची कुठेतरी त्या अहंकाराने जडलेला अहंकाराने सगळा माणूस इतका तो हे झालेला असतो, की त्याला मग ते मिळवायची कसंही का होईना, पण मला ते मिळवायचंय. मग तो मार्ग अमृतासमान भले दिसतो, पण त्याचं एंडिंग मग कुठेतरी जेलमध्ये खितपत राहायला लागतं. कितीतरी राजकारण्यांना आपण बघतोय आता, इतक्या वाईट मार्गाने जातात. सुरुवातीला सगळं हे मिळतंय, ते मिळतंय, छान-शौकी दिसते. पण ते कुठे ना कुठेतरी भोगायला लागणार आहे हो आणि मग तो मार्ग निश्चितच कुठेतरी वाईट याच्यामध्ये त्याचं परिवर्जन, त्याचं काय जे आपण म्हणतो ना, की त्याचं त्या सुखाचं परिमार्जन किंवा त्या जे काही मार्ग तुम्ही अवलंबिलेला आहे, त्याचे रिझल्ट्स तुम्हाला तसेच मिळणार. आणि अशा अशा सुखाला राजकीय सुख, राजसिक सुख म्हटलेलं आहे. आणि मग तामसिकता सगळी मुळातच आपण जाणली, की अज्ञानात आहे हो, अंधकारात आहे. मग तिथे मोहामध्ये ना सुखाचा चाड कुठे हो? हे चांगलं आहे, हे वाईट आहे याची चाडच नाहीये कुठे. तो फक्त ते मला उपभोगायचंय बास. मग ते उपभोगणं कसं का असेना, पण त्या सुखाला तामसिक म्हणजे निद्रा, आळस आणि प्रमाद याच्यामध्येच असतं. मी ज्या वेळेला वाटेल त्या वेळेला उठणार, वाटेल त्या वेळेला बघणार काही, वाटेल त्यावेळेला खाणार ना त्याचं खाण्यापिण्याचं कुठलं शिस्त नाही. मग अनेक व्याधींना तोंड द्यायला लागतं. हे सगळं मग कुठेतरी हा विषासमान वागणारा मार्ग हा विषासमानच कुठेतरी त्याचं एंडिंग असतं. आणि म्हणून ह्या सुखाला
तामसिक सुख असं म्हटलं जातं. न तदस्ति पृथिवीव्यां वा दिवि देवेषु वा पुनः सत्वं प्रकृतिर्जैर्मुक्तं यथेभिः स्या स्त्रीभिर्गुणैः. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हरे कृष्ण माताजी. या पृथ्वीवर अथवा उच्चतर ग्रह लोकातील देवदेवतांमध्ये असा कोणीही प्राणी नाही जो या प्रकृतीच्या 3 गुणांपासून मुक्त आहे. भगवंत या ठिकाणी संपूर्ण विश्वात असणाऱ्या प्रकृतीच्या गुणाचा प्रभाव सारांश रूपाने सांगतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं आपण आधीच्या श्लोकांमध्ये पण जाणलंय की मग स्वर्ग असो किंवा मग कुठल्याही इतर पृथ्वीवरचे जे काही 7 लोक आहे, महरलोक, तपलोक, सत्यलोक, आणि या सगळ्यामध्ये सुद्धा मग ही जी पाप पुण्याची गणना आहे ती केली जाते. कुठेतरी पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा त्या मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यायला लागतो. आणि म्हणूनच मग इथे कुठेतरी सांगितलं की 3 गुणांचा प्रभाव हा निश्चितच या सगळ्या, की कुठलाही असा प्राणी सुटलेला नाहीये की जो या 3 गुणांपासून मुक्त आहे. आणि म्हणून मग त्याला स्वतःला त्या गोष्टीचा विचार करून कृष्ण भावनेमध्ये येऊन ते निश्चित मुक्तता, मग त्या कर्माचं क्रेडिट घ्यायचं नाहीये, तर त्या बंधनांमध्ये अडकणारच नाही. त्या फळांना उपभोगत नाही, त्या फळांचा भोगही भोगायला लागणार. अशा प्रकारे प्रकृतीच्या 3ही गुणांचा विश्वाच्या बॅकग्राऊंडवर त्याचा विचार केला गेला. सॉरी. ब्राह्मण क्षत्रिय विशान शूद्राणां च परन्तप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव गुणैः. हरे कृष्ण. लीना माताजी. हरे कृष्ण माताजी. हे परंतप ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांचे वर्गीकरण हे प्राकृतिक गुणांद्वारे उत्पन्न त्यांच्या स्वभावानुसार केले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हे जे चातुर्वर्ण विभाग, मग आपण म्हणतो वर्णाश्रम जो आहे, जो 4थ्या अध्यायामध्ये, बघा किती आपण टप्प्याटप्प्याने चाललोय, प्रत्येक अध्यायाची उजळणी होणार आहे. मग जिथे वर्णाश्रम पद्धती भगवंतांनी, वर्णशंकर नाही, कारण वर्णशंकर ही कुठेतरी अनैतिक आणि कुठेतरी अराजकता पसरवू शकते, कारण ती काय म्हणतो ना त्याला, अशांतता पसरवू शकते. जर प्रत्यक्ष भगवंतांनी आपलं उदाहरण दिलेलं आहे आणि मग जर या चातुर्वर्ण विभागाची किंवा या वर्णाश्रमाची निर्मिती केली नसती तर अवास्तव अशी लोकसंख्या वाढत गेली असती. कुठेच त्याला काही मर्यादा नसत्या, कुठेतरी निर्बंध नसते, कुठे काही शिस्त नसती. म्हणून या सगळ्याचा भगवंतांनी सांगितलं की या वर्णाश्रम पद्धती, की जिथे 4 वर्ण आणि 4 आश्रम. मग वर्ण कुठले, तर ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य आणि शूद्र. आणि जे आश्रम आहेत ते ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. अशा सगळ्या त्या टप्प्यावरून जायचंय मनुष्याला. आणि म्हणूनच हे कुठल्याही प्राकृतिक गुणानुसार, मग हे वर्गीकरण जे आहे ते सत्व, रज आणि तम या 3 गुणांवर, जसं आपण या आधीच्या अध्यायामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे की ब्राह्मण हा पूर्ण सात्विकतेमध्ये आहे. मग क्षत्रिय कोण आहे, क्षत्रिय हा ब्राह्मण आणि थोडासा राजसिक आहे. नंतर कोण आहे, नंतर शूद्र, नंतर वैश्य आहे. वैश्य हा काय राजसिक आहे पूर्णपणे. आणि शूद्र जो आहे तो राजसिक आणि तामसिक या तत्वांमध्ये मोडला जातो. अशा प्रकारे या सगळ्यांची प्रकृतीत गुणाद्वारे उत्पन्न त्यांच्या स्वभावानुसार त्यांचं हे वर्गीकरण केलेलं आहे. मग आता ब्राह्मणाचे गुण काय आहेत, क्षत्रियाचे गुण काय आहेत? सॉरी. ब्राह्मण कोण आहे, क्षत्रिय गुण, त्यांचे गुण काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, त्यांच्या क्वालिटीज काय आहेत? तर मग ब्राह्मणाच्या क्वालिटी जमोदमस्तपः शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम. हरे कृष्ण. माधुरी माताजी वाचा, मग नंतर पुढचं मी तुम्हाला देते. हरे कृष्ण. शांती, आत्मसंयम, तपस्या. एक मिनिट. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. हरे कृष्ण. पुढचा श्लोक पण वाचाल माताजी, आपण दोन्ही डिस्कस करूया. शौर्यम तेजो धृती द्राक्षम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावस्य क्षात्रम कर्मम स्वभावजम. अर्थ: शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात. पुढचं पण वाचू? नाही, ठीक आहे.
ओके, एक मिनिट. कृषी गोरक्ष हे ओके ओके, तिसरा पण वाचा, म्हणजे आपण चारही वर्णांचं वर्णन करू. वाचा. हम्म. कृषी गोरक्ष वाणिज्यम वैश्वकर्म स्वभावजम परिचयात्मकम कर्मम शूद्रस्यापि स्वभावजम. अर्थ, कृषी गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे क्षुद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण माताजी. श्री कृष्ण माताजी. मग या चारही गोष्टींना बघा, मग इथे दिलेलं आहे की जे ब्राह्मणाचे गुण आहेत. मग आपण जे याच्याही आधी जाणलेलं आहे की मग आपण ज्ञान काय आहे, की ज्या 13व्या अध्यायात की हे सगळं ज्ञान आहे आणि याच्या व्यतिरिक्त सगळं अज्ञान आहे. मग त्याच्यामध्ये सुख दुःखामध्ये पूर्णपणे मर्यादा राखून, त्याच्यानंतर संतुलित ठेवून, नंतर शांती, आत्मसंयम असे हे जे शौर्य असे आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य हे जे वेदांशी आणि ज्या शास्त्रांचा ज्या ब्राह्मणांनी, म्हणून ब्राह्मणाचा पहिला आश्रम आहे, कारण या वर्ण आहे की कशा प्रकारे हा श्रेष्ठ दाखवलेला आहे. मग कुठल्याही भगवंतांनी कुठलेही दुजाभाव केलेला नाहीये, परंतु अशा प्रकारे ज्यांचं जे कर्म आहे त्या कर्मानुसार, त्या वर्ण आणि कर्मानुसार, म्हणजे कुठल्याही त्या गुणकर्मानुसार ही विभागणी केली गेलेली आहे. आणि म्हणून ब्राह्मणाचे गुण काय आहेत? शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता. आणि अशा प्रकारे मग त्या स्वाभाविक एक्सक्यूज मी म्हणून त्या त्या वर्णानुसार मग ब्राह्मणाचं जे काही शास्त्राचं वाचन, आध्यात्मिक वाचन आणि जी आध्यात्मिक उन्नती आणि ज्या प्रकारे शास्त्र वेदांचा अभ्यास हा केला जातो, त्यानुसार त्याची बुद्धिमत्ता, धार्मिकता, पावित्र्य, सहनशीलता या सगळ्या क्वालिटीज, या सगळ्या गुणांचा ब्राह्मणांसाठी उल्लेख केलेला आहे. आणि ब्राह्मण या सगळ्याला अनुसरून आणि पडताळून ठेवून त्याप्रमाणे ते कर्म करत असतात. मग आता कृषी आणि गोरक्ष वगैरे हे सगळं कशाखाली येतं? तर हे कुठेतरी ओके, हा सॉरी, आपण मधला श्लोक एक गाळला. शौर्यम तेजो, म्हणजे इथे क्षत्रियांचं उदाहरण दिलेलं आहे. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व, जे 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 अर्जुनाचे गुण भगवंतांनी सांगितलेले आहेत. मग अर्जुन त्याच्याही पलीकडे आहे, कारण तो लाडका भक्त आहे. आणि म्हणून अशा प्रकारे मग ज्या क्षत्रियाचं उदाहरण भगवंतांनी सांगितलंय, त्या क्षत्रियामध्ये या सगळ्या क्वालिटीज, हे सगळे गुण असणं हे किती आवश्यक आहे. कारण त्याला युद्ध करायचं असतं, लढायचं असतं. मग आपण राजपुतांना बघतो, मग आपण काही मूव्हीज मध्ये पण दाखवलं असेल, आणि राजपूत अशा प्रकारे लढतात की त्यांचं धड शिरापासून वेगळं केलं जातं, तरी ते धड तलवार घेऊन नाचत असतं. आणि त्यात कुठेतरी इतकं इतकं आपण बघितलंय की मग त्याला ते शिर लावलं जातं किंवा ते मांस योग्य ते, कारण मग त्या सगळ्या हल्ल्यामध्ये कुठल्या प्रकारे, कशा प्रकारे ती गोष्ट जाणायची आहे हे महत्वाचं आहे. की मग इतकं इतकं औदार्य, इतका निर्धार, इतकं शौर्य, कारण त्या क्षत्रियांच्या रक्तातच ते आहे. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, तू क्षत्रिय आहेस, तू भ्याडपणा नाही दाखवू शकत, तू पळून जाऊ शकत नाहीस, तू युद्ध ठिकाणावरून, तर तू निश्चितच याला तोंड द्यायचंयस आणि हे सक्षमपणे तोंड द्यायचं आहेस, हे भगवंत सांगतायत. इथे क्षत्रियांचे गुण आपण आधी थोडे बघितलेले. आणि मग जे वैश्य आणि शूद्र, वैश्य हे व्यापारी आहे. कृषी, गोरक्ष या सगळ्या व्यापाऱ्यांशी ते निगडित आहेत. आणि अशा प्रकारे या व्यापाऱ्यांनी त्याप्रमाणे ती वर्णाश्रम पद्धतीमध्ये त्या प्रकारे त्यांचे गुण आढळतात. आणि सगळ्यात शेवटचं तर शूद्र गुण, की ते सर्व प्रकारच्या कर्मांमध्ये आणि श्रम करणे, इतरांचे, या वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे. आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शुद्ध कर्म आहे. अशा प्रकारे मग या 4 श्लोकांद्वारे आपण जाणतो आहोत की वर्ण काय आहे आणि वर्ण शंकर काय आहे, की प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेले आपल्या स्वमुखातून, की मग ज्या प्रकारे स्वतः त्यांनी उदाहरण बनलेले आहेत, की मी जर माझं नियतकालिक कार्य पूर्ण केलं नसतं तर या ह्याच्यामध्ये अराजकता माजली असती, अशांतता पसरलेली असती. आणि म्हणूनच अशा प्रकारे प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून आलेलं हे ज्ञान म्हणजे निश्चितच तेवढ्या महत्वाच्या टप्प्यावरती आहे. आणि कारण ती यथा सांग, यथारूप अशी ही जशी आहे तशी भगवद्गीता आहे. मग आता या कर्माविषयीच काय सांगतायत बघा. स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धी लभते नरः
स्वकर्म निरतः सिद्धी यथा विनंती तर्ष्ण. हरे कृष्ण. मी वाचू माताजी. वाचा माताजी. वसुंधरा माताजी वाचा. आपापल्या कर्माच्या गुणाचे पालन करून प्रत्येक मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकतो. हे कसे शक्य होते याविषयी आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ओके. आणि मग या कर्मांच्या गुणांचं, मग जो तो आपापल्या गुणांचं पालन करतोय, ज्या वर्णाश्रम पद्धतीद्वारे भगवंतांनी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशी जी विभागणी केलेली आहे त्यानुसार प्रत्येक जण आपलं मनुष्य आपलं परम कर्म करून मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकते. आणि हे कसे शक्य होते हे माझ्याकडून मग भगवंत सांगतायत. स्वे स्वे कर्मणी कर्मण्याभिरहता, की स्वतः प्रकारे, की मग आपण बघतो आजकाल किती हे कन्सेप्ट बदललेले आहेत. जसं जसं काळ पुढे चाललेला आहे तसं सगळ्या छान शौकी हव्या आहेत, सगळं झटपट गोष्टी हव्या आहेत. अहो पण त्याचे किती किती विकार आहेत, साईड इफेक्ट किती आहेत हे नीट जाणून घेण्याची खूप गरज आहे. आणि म्हणून आता पुढे दिलेलं आहे की या कर्माच्या गुणांचं पालन करून मनुष्य सिद्धी प्राप्त करतो. आणि हे कसं शक्य आहे हे दिलेलं आहे. ओके. यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं तमं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दन्ति मानवः. हरे कृष्ण. रीना माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माताजी मी थोडे कस्टमर करते त्यामुळे सॉरी, नाही, क्षमा ठीक आहे, मागते ठीक आहे, ठीक आहे, माताजी. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही सांगा की ओके तुमची काही अडचण असेल तर. जर तुम्हाला वाचायला प्रॉब्लेम येत असेल तर माधुरी माताजी आणि वसुधा माताजी वाचतील, तुम्ही ऐका माताजी नुसतं. ओके माताजी. ओके, ठीक आहे. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. ओके. माधुरी माताजी वाचा. अर्थ सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्मांद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. तात्पर्य 15व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे सर्व जीव हे 15व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे सर्व जीव हे भगवंतांचे अंश आहेत. भगवंत हे सर्व जीवांचे उगमस्थान आहेत. याला वेदांत सूत्रामध्ये जन्मादस्य यतः या शब्दात पुष्टी देण्यात आली आहे. म्हणून प्रत्येक जीवाच्या जीवनाचा आरंभ भगवंत आहेत. भगवंत आहेत. म्हणून प्रत्येक जीवाच्या जीवनाचा आरंभ भगवंत आहेत. 7व्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवंतांनी आपल्या बहिरंगा आणि अंतरंगा या 2 शक्तींद्वारे सर्व काही व्यापले आहे. म्हणून मनुष्याने भगवंतांची त्यांच्या शक्तीसहित पूजा केली पाहिजे. सामान्यतः वैष्णवजन भगवंतांची त्यांच्या अंतरंगा शक्तीसहित पूजा करतात. त्यांची बहिरंगा शक्ती म्हणजे अंतरंगा शक्तीचे विकृत प्रतिबिंब होय. बहिरंग शक्ती ही पृष्ठभूमी आहे, परंतु भगवंत त्यांच्या परमात्मा या विस्तारित रूपाद्वारे सर्वथा स्थित आहेत. ते सर्व देवतांचे, सर्व मनुष्यांचे आणि सर्व प्राण्यांचे, सर्वांचेच परमात्मा आहेत. यास्तव मनुष्याने जाणले पाहिजे की भगवंतांचा अंश या नात्याने त्यांची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. पूर्णतया कृष्ण भावना भावित होऊन भक्तीमध्ये प्रत्येकाने संलग्न झाले पाहिजे. हीच गोष्ट या श्लोकामध्ये सांगण्यात आली आहे. प्रत्येकाने जाणले पाहिजे की इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांनी प्रत्येकाने जाणले पाहिजे की इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांनी आपल्याला विशिष्ट प्रकारच्या कर्मात नियुक्त केले आहे. ज्या कर्मामध्ये मनुष्य नियुक्त झाला आहे त्या कर्माच्या फलाद्वारे त्याने भगवान श्रीकृष्णांची पूजा केली पाहिजे. पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन त्याने जर सदैव असा विचार केला तर भगवंतांच्या कृपेने तो सर्व गोष्टी तत्वतः जाणू शकतो. हीच जीवनाची सिद्धी होय. भगवद्गीतेत 12.7 भगवंत सांगतात की तेषामं समृद्धता, भगवंत स्वतः अशा भक्ताचा उद्धार करण्याचे उत्तरदायित्व घेतात. हीच जीवनाची परमोच्च संसिद्धी होय. मनुष्य कोणतेही कर्म करीत असला तरी तो जर भगवंतांची सेवा करीत असेल तर त्याला निश्चितच परमसिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जिथे आपण भगवंतांच्या विभूती जाणलेल्या आहेत, 10व्या अध्यायापासून आपण भगवंतांच्या विभूती 7व्याच अध्यायात
7व्या अध्यायापासून मग ही सगळी उजळणी तीच आहे आता, ती प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांच्या स्वमुखातून सांगितलेलं आहे. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसी कौंतेय मात्मानं मत्परायणः. की मग भगवंत म्हणतायत हो, फक्त तू तू माझ्यावर तुझं मन बुद्धी केंद्रित कर, मला नमस्कार कर, मला मला शरण जा आणि माझी पूजा कर. भगवंत प्रत्यक्ष सांगतायत हो. मग जिथे अर्जुनाने भगवंतांना हे सांगताना ऐकलंय तिथे भगवंतांवर पूर्णपणे विश्वास आहे, कुठेच शंका नाहीये. मग भगवंतांना अर्जुन सांगतायत की हेच याची पुष्टी असित देवल व्यास मुनी या सगळ्यांनी दिलेली आहे. या सगळ्या विभूती तुम्ही सांगताय आणि भगवंत पुन्हा सांगतायत हो की तू या विभूतींना जाणण्याचे कशाला त्रास घेतोयस. एका अंशातून भगवंतांनी सगळं विश्व व्यापलेलं आहे, जिथे परमात्मा प्रत्येक जीवामध्ये निवास करतोय हो. की ज्या क्षीरोदकशाही विष्णू म्हणून जे तत्व आहे भगवंतांचं ते प्रत्येक जीवामध्ये, म्हणून एवढं चैतन्य आहे हो. म्हणून आपण एवढे आध्यात्मिक आहोत का. आपलं मूळ अध्यात्म आहे कारण आपण भगवंतांचे अंश आहोत. आणि म्हणून सर्व जीवांचा उगम, मूळ जन्म देणारे, बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. जरी ही सृष्टी ब्रह्मांनी निर्माण केलेली असली तरी बीज देणारे पिता आणि ही प्रकृती ही माता आहे हो, जिला गर्भस्थ केलेलं आहे या बीज देणाऱ्या पितानी. आणि मग आपण त्यांचे सगळे आपण मुलं आहोत सगळी. आणि म्हणूनच या सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्मामुळे सिद्धी प्राप्त करू शकतो. जे आपण 3ऱ्या अध्यायात हे जाणलं की स्वतःच विहित कर्म, मग तो भले ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, शूद्र असो, प्रत्येक जण भगवंतांना शरण जाऊ शकतो. प्रत्येक जण भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो जर त्याने आपलं कर्म योग्य प्रकारे केलं तर निश्चितच हे शक्य आहे. कुणालाही अशक्य नाहीये. भगवंतांनी हे स्पष्ट केलेलं आहे. श्रेया स्वधर्मनो विगुणः स्वधर्मो विगुणः परधर्मास्त्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हरे कृष्ण माताजी. मनुष्याने आपल्याला प्राप्त केलेले कर्म सदोष रीतीने करणे हे प्रकारचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. मनुष्याच्या नियत कर्माचे अर्थात स्वधर्माचे विवेचन भगवद्गीतेमध्ये करण्यात आले आहे. पूर्वीच्या श्लोकामध्ये वर्णन केल्याप्रमाणे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांच्या नियत कर्तव्याचे विधान त्यांच्या विशिष्ट प्राकृतिक गुणांनुसार केले आहे. मनुष्याने दुसऱ्यांच्या कर्माचे अनुकरण करू नये. जो मनुष्य स्वभावतः शूद्राकडून केला जाणाऱ्या कर्माकडे आकृष्ट होतो तो जरी ब्राह्मण कुळात जन्मलेला असला तरी स्वतः आपण ब्राह्मण आहोत असा खोटा दावा त्याने करू नये. येथे आणि मनुष्याने आपल्या स्वभावानुसार कर्म करावे. भगवत सेवेपित्यर्थ केलेले कोणतेही कर्म निंद्य नसते. ब्राह्मणाचे कर्म हे निश्चितच सत्वगुणी असते, पण म्हणून जो मनुष्य स्वभावतः सत्वगुणी नाही त्याने ब्राह्मणांच्या कर्माचे अनुकरण करू नये. क्षत्रियाला अनेक निषिद्ध गोष्टी कराव्या लागतात. उदाहरणार्थ त्याला शत्रूचा संहार करण्यासाठी हिंसक बनावे लागते आणि राजकीय मस्जिदगिरीचा भाग म्हणून कधी कधी असत्यही बोलावे लागते. असा दुप्पीपणा आणि हिंसा ही राजकीय क्षेत्रामध्ये चालतेच, परंतु याचा अर्थ असा नाही की क्षत्रियाने आपले कर्तव्य सोडावे आणि ब्राह्मणाचे कर्तव्य करण्याचा प्रयत्न करावे. भगवंताच्या संतुष्टीप्रित्यर्थ मनुष्याने कर्म केले पाहिजे. उदाहरणार्थ अर्जुन हा क्षत्रिय होता आणि विरुद्ध पक्षाशी लढण्यास तो कचरत होता, परंतु असे कर्म जर भगवान श्रीकृष्णाकरिता करावायचे असेल तर अधःपतन होण्याची भीती नाही. व्यापारी क्षेत्रामध्ये नफा मिळवण्यासाठी व्यापाराला खोटे बोलावेच लागते आणि जर त्याने असे केले नाही तर त्याला नफा होणे शक्यच नाही. कधी कधी व्यापारी म्हणतो, अहो तुम्ही आमचे नेहमीचे गिरायक आहात आणि तुमच्याकरिता म्हणून मी नफा घेत नाही. परंतु मनुष्याने जाणले पाहिजे की नफ्याशिवाय कोणतेही व्यापारी जगू शकत नाही. म्हणून जर एखादा व्यापारी म्हणत असेल की आपण नफा घेत नाही तर ते असत्य बोलणे अनिवार्य समजले पाहिजे. व्यापाऱ्याला असे वाटता कामा नये की ज्यासाठी मी जो व्यवसाय करतो त्यात खोटे बोलणे अनिवार्य आहे. त्या अर्थी आपण आपल्या व्यवसायाचा त्याग करावा आणि ब्राह्मणांचे कर्म करावे. असे करणे शास्त्र संमत नाही. जर कोणी आपल्या कर्माद्वारे भगवंताची सेवा करीत असेल तर मग तो मनुष्य, क्षत्रिय असो, वैश्य असो अथवा शूद्र असो त्याला महत्व नाही. विविध प्रकारचे यज्ञ करणे. ब्राह्मण कधी कधी प्राण्यांची हिंसा करतात कारण कधी कधी अशा यज्ञांकरिता पशु हिंसा करावी लागते. त्याचप्रमाणे स्वधर्मानुसार
अध्यायानुसार क्षत्रियाने जर शत्रूचा संहार केला तर त्यामुळे त्याला पाप लागत नाही. 3ऱ्या अध्यायामध्ये या विषयाचे स्पष्ट आणि विस्तृत वर्णन केले आहे. त्या ठिकाणी म्हटले आहे की प्रत्येकाने यज्ञापित्यर्थ भगवान म्हणजे भगवान श्री विष्णू पित्यर्थ कर्म केले पाहिजे. केवळ स्वतृप्तीकरिता केलेले कोणतेही कर्म हे बंधनास कारणीभूत ठरते. निष्कर्ष हाच आहे की प्रत्येकाने आपल्याला प्राप्त झालेल्या विशिष्ट प्राकृतिक गुणानुसार कर्म केले पाहिजे आणि त्याने केवळ भगवत सेवा म्हणून कर्म करण्याचा निश्चय केला पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती सुंदर प्रकारे समजावलंय भगवंतांनी. अगदी प्रॅक्टिकल अनुभव आहेत याचे, की स्वतःचं कर्म करा हो, दुसऱ्याचं कर्म चांगलं करण्यासाठी तिथे ना खूप नका. हे अगदी प्रॅक्टिकल उदाहरण द्यायचं झालं की स्वतःचं कर्म योग्य प्रकारे करा ना, दुसऱ्याचं कर्म त्याला योग्य प्रकारे करू द्या. स्वतःचं कर्म सोडून ते कर्म कसं आपण चांगलं करू शकू याच्या मागे लोक लागलेली असतात. हे आपण कितीतरी या भौतिक जगामध्ये अनुभवतो. आणि मग जर उदाहरण द्यायचं झालं, भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितलंय की मग ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे 4 वर्ग आहेत ज्यांनी आपापलं कर्म योग्य प्रकारे करावं. जिथे अर्जुन म्हणतोय मला जाऊन संन्यास घ्यायचा, मला हे युद्धच करायचं नाही, तिथे भगवंत सांगतायस तू क्षत्रिय आहेस आणि तू हे युद्ध केलंच पाहिजे, तुझं हे कर्तव्य आहे, तू तुझा यज्ञ पार पाडला पाहिजेस, तो माझ्यासाठी कर, भगवंतांसाठी कर, ते काम तू भगवत सेवा म्हणून केलं पाहिजेस. आणि म्हणून तू जर ठरवलंस की तू संन्यासी होऊन तू जर भिक्षा मागायची ठरवली आणि जर अर्जुन भिक्षा मागायला गेला तर त्याने एखाद्याने भिक्षा दिली नाही तर तो तलवार काढेल हो. मग ते किती चुकीचं आहे. म्हणून आपलं कर्म आपण योग्य करावं. आपण कशाला ते ब्राह्मणांसारखं भिक्षा मागायला जावं. ब्राह्मण तत्परतेने त्यांचं कर्म व्यवस्थित करतील. तसंच एखाद्या ब्राह्मणाने सुद्धा त्या गोष्टी करायला जाऊ नये. शत्रूने, म्हणून मग त्याला मात्र त्याचं पाप लागेल त्यांनी जर ते चुकीच्या मार्गाने केलं. पण हेच एखाद्या क्षत्रियाने शत्रूचा संहार केला तर निश्चितच त्याला ती गोष्ट पाप नाही, कारण तो शत्रूला मारतोय. जसं आपण कुरुक्षेत्रावर बघतो, अधर्माचा धर्माने नाश केलेला आहे. हे युद्ध अधर्माच्या विरुद्ध आहे आणि हे युद्ध करणं भगवंत म्हणताय तू भगवत सेवा म्हणून कर. आणि मग भगवंत 11व्या अध्यायात म्हटलंच आहे की तू काहीच करायची गरज नाही, तू निमित्त आहेस हो, तू एक इन्स्ट्रुमेंट आहेस, माझ्या हातातलं एक साधन आहेस तू, पण मी या सगळ्यांचा नाश आधीच केलेला आहे. त्यामुळे ही जी सेवा आहे, हे जे आपलं कर्तव्य आहे, म्हणून 3ऱ्या अध्यायात म्हटलेलं आहे की विहित कर्म हा यज्ञ आहे, हा विष्णून प्रित्यर्थ करावं. हे कर्म आपण भगवत सेवा म्हणून प्राप्त करावं, भगवंतांना अर्पण करावं. म्हणजे त्यात मग त्रायते महतो वयात, मग अशा वेळेला अगदी छोट्यातलं छोटं कर्म केलेलं त्याचंही कुठेही वाया जात नाही. ते त्याने निश्चितच मोठ्यातल्या मोठ्या संकटातूनही आपण सुटू शकतो. इतक्या या कर्माला महत्व, इतक्या या विहित कर्माला महत्व आहे. हे जाणणं गरजेचं आहे हो. याच्यातलं जे मतितार्थ आहे ना, तो लक्षात घेणं की आपलं काम आपण तत्परतेने, आपली कर्तव्य आपण तत्परतेने, मी दुसऱ्याचं कसं योग्य प्रकारे तुम्हाला सांगितलंय कोणी हो, तुम्ही तुमचं योग्य रीतीने करून दाखवा ना. मग ते पापाने नाश, कुठेही त्याच्यात पापीपणा दिसत नाही. हे पुढच्या श्लोकामध्ये आपण बघू. पुढच्या किंवा 1-2 श्लोकांमध्ये आपल्याला ते दिसून येईल. सहजम अच्छा, माधुरी माताजी वाचा. मला वाटतं लीना माताजी याच्यात आहे. लीना माताजी वाचू शकत नाहीये, हरे कृष्ण. तर वाचा माताजी. हरे कृष्ण. सहजम कर्म कौंतेय सदोषमपि न त्यजेत सर्वारंभा हि दोषेन धूमेनाग्निवृत्तः. अर्थ, ज्याप्रमाणे धुराने अग्नी आवृत्त झालेला असतो त्याप्रमाणे सर्व प्रयत्न कोणत्या ना कोणत्या दोषाने व्यापलेले असतात. म्हणून हे कौंतेया, मनुष्याने आपल्या स्वभावापासून उत्पन्न झालेले कर्म जरी दोषयुक्त असले तरी त्या कर्माचा त्याग करू नये. तात्पर्य, बद्धावस्थेमध्ये सर्व प्रकारचे कर्म प्राकृतिक गुणांद्वारे दूषित झालेले असतात. एखादा जरी ब्राह्मण असला तरी यज्ञ करतेवेळी त्याला पशुहिंसा करणे भागच असते. त्याचप्रमाणे एखादा क्षत्रिय किती सदाचारी असला तरी त्याला शत्रूशी युद्ध करावेच लागते. कोणत्याही परिस्थितीत तो युद्ध टाळू शकत नाही. त्याचप्रमाणे व्यापारी कितीही सदाचारी असला तरी व्यापार टिकवून ठेवण्यासाठी त्याला आपला नफा गुप्तच ठेवावा लागतो किंवा कधी कधी काळा बाजारही करावा लागतो. या गोष्टी आवश्यक आहेत आणि त्याला टाळणे शक्य नाही. त्याप्रमाणे शूद्राने जरी त्याचा धनी वाईट असला आणि धन्याने दिलेली आज्ञा जरी अयोग्य असली
तरी त्याला धन्याची आज्ञा पाळावीच लागते. असे दोष असले तरी मनुष्याने आपले नियत कर्म सुरूच ठेवले पाहिजे, कारण नियत कर्म हे त्याच्या स्वभावानुसार उत्पन्न होते. या ठिकाणी एक सुंदर दृष्टांत देण्यात आला आहे. अग्नी हा जरी मूलतः शुद्ध असला तरी त्यामध्ये धूर असतोच. तरीही धुरामुळे अग्नी अशुद्ध होत नाही. अग्नीमध्ये जरी धूर असला तरी सर्व तत्वांमध्ये अग्नीला सर्वाधिक शुद्ध तत्व मानले जाते. एखाद्या क्षत्रियाने जर आपले क्षत्रिय कर्म त्यागून ब्राह्मणाचे कर्म करण्याचे ठरविले तर ब्राह्मणी कर्मामध्ये मुळीच दोष नाहीत असे आश्वासन त्याला कोणीही देऊ शकत नाही. यावरून मनुष्य निष्कर्ष काढू शकतो की या भौतिक जगतामध्ये कोणीच प्राकृतिक दोषांपासून मुक्त असू शकत नाही. या संदर्भात अग्नी व धुराचे उदाहरण समर्पकच आहे. हिवाळ्यात अग्नीतून एखादा दगड बाहेर काढीत असताना मनुष्याच्या डोळ्यांना आणि इतर अवयवांना कधी कधी त्रास होतो, परंतु अशा त्रासदायक स्थितीतही मनुष्याला अग्नीचा उपयोग करावाच लागतो. त्याचप्रमाणे आपल्या स्वाभाविक कर्मात काही कष्टदायक गोष्टी असल्या तरी मनुष्याने त्या स्वाभाविक कर्माचा त्याग करू नये. या उलट कृष्ण भावना भावित होऊन केलेल्या नियत कर्मामध्ये भगवंतांची सेवा करण्याचा मनुष्याने दृढ निश्चय केला पाहिजे. हीच खरी सिद्धी होय. भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ जेव्हा विशिष्ट प्रकारचे स्वाभाविक कर्म केले जाते तेव्हा त्या विशिष्ट स्वाभाविक कर्मामधील सर्व दोषांची शुद्धी होते. याप्रमाणे जेव्हा कर्मफल भक्ती योगामध्ये नियुक्त केल्याने त्याचे शुद्धीकरण होते तेव्हा मनुष्य अंतरात्मा पाहू शकतो आणि हाच आत्मसाक्षात्कार होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. किती सुंदर उदाहरण दिलेलं आहे आणि किती सुंदर प्रकारे प्रभुपादांनी तात्पर्यात सुंदर उदाहरण दिलेलं आहे आणि भगवंतांनी अगदी प्रॅक्टिकल गोष्ट इतकी छान प्रकारे समजावून सांगितली की मग भले तुमचं काम करताना त्याच्याशी ते तिचं पार्ट अँड पार्सल ऑफ युअर वर्क. आपण म्हणतो आता नोकरी करतोय मनुष्य, मग त्याच्यामध्ये काही गोष्टी ओघाने आल्या ज्या टाळू नाही शकत मनुष्य. मुद्दाम करणं चुकीचं आहे, पण ज्या काही गोष्ट इट इज अ पार्ट अँड पार्सल ऑफ देअर लाईफ किंवा त्या प्रोफेशनल गोष्टीचं, सपोज आता ब्राह्मण क्षत्रिय, जसं आपण ब्राह्मणाने त्या यज्ञामध्ये पशुहिंसा करणं किंवा क्षत्रियाने त्या युद्ध करताना त्या व्यक्तीला मारणं, हे सगळं ओघाने आलं कारण त्याच्या स्वभावानुसार त्याचा तो धर्म आहे आणि तो क्षत्रिय धर्माचं पालन करतो आणि म्हणून त्याच्या कर्मामध्ये तो भाग ओघानेच आलेला आहे. त्यामुळे ते टाळून चालणार नाही आणि म्हणून मनुष्याने आपल्या स्वभावापासून उत्पन्न झालेले कर्म कधीही टाळू नये. म्हणून ते कर्मामध्ये असं करायला लागतंय म्हणून मी ते टाळून दुसऱ्याचं कर्म करायला जातो, तसं नाही उपयोग. जसं क्षत्रिय म्हणून अर्जुनाला भगवंतांनी सांगितलंय, तुला ते युद्ध करायचं नसलं, तू एकतर अर्जुन प्रोकास्टिनेट करतोय की मला ते युद्धच करायचं नाहीये आणि त्याच्यातनं जर तुला युद्ध करायचं आहे तर मग त्याला वाटतंय की मला पाप वाटतंय, मला कुठेतरी करुणा मनामध्ये आहेत. हे सगळ्या कारणांना भगवंतांनी उत्तरं दिलीच आहेत, पण भगवंत प्रत्यक्ष त्याला सांगतायत तू क्षत्रिय आहेस. तू संन्यास घेऊन तू जर हिमालयात गेलास किंवा संन्यासी झालास तर तुला भ्याड म्हणतील हो शत्रू. तुझं काही कौतुक करणार नाही, तुझं उदो कोणी करणार नाही, उलट तुला भ्याड पळकुट्या म्हटलं जाईल. हे जाणणं, म्हणून ते जरी तुझं कर्म काहीतरी गोष्टींनी त्याच्यामध्ये असतील, त्याच्यामध्ये काही अडचणी असतील, पण तू तुझं कर्म योग्य प्रकारे पार पाड. आणि त्याच्यासाठी मग अग्नीचं सुंदर उदाहरण दिलं की अग्नी हे शुद्ध तत्व मानलं जातं. जरी त्याच्यामध्ये धुराचा प्रकार असेल, त्याला धुराने आच्छादलेलं असतं, काळा धूर असतो सगळा अग्नीमध्ये, तरी पण त्याचं तत्व हे शुद्ध आहे. म्हणूनच तो अग्नी काही त्या धुरामुळे अशुद्ध होत नाही. आणि म्हणूनच एखाद्या क्षत्रियाने जर आपलं क्षत्रिय कर्म त्यागून ब्राह्मणाचं कर्म करायचं ठरवलं तर ब्राह्मणी कर्मामध्ये मुळीच दोष नाहीत असे आश्वासन त्याला कोणीच देऊ शकत नाही की त्याने ठरवलं आता माझा क्षत्रिय धर्म सोडून मी ब्राह्मण घेतो कारण मला असं असं माझ्या क्षत्रिय धर्मात करायला लागतंय. तर त्याला कोणीही गॅरंटी देत नाही की ब्राह्मण धर्मामध्ये येऊन तुला असं करायला नाही लागणार. कारण त्याही कर्माचे काही भाग आहेत, त्याही कर्माचे काही काय म्हणतो टाळता न येणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणून आपलं सोडून आपण पळत्याचं पाठी लागायचं त्याला काही अर्थ नाही. प्रॅक्टिकली आपण बऱ्याच गोष्टींच्या म्हणींचा वापर करतो आणि हे फॅक्ट आहे जे भगवंतांनी प्रत्यक्ष आपल्याला समजावलंय आणि तात्पर्यामध्ये किती सुंदर उदाहरण दिलेलं आहे प्रभुपादांनी. तर याच्यानुसार आपल्याला जाणायचं आहे की ही स्वाभाविक आपल्या स्वाभाविक कर्मात काही कष्टदायक गोष्टी असल्या तरी मनुष्याने त्या स्वाभाविक कर्माचा त्याग करू नये. या उलट कृष्ण भावना भावित होऊन केलेल्या नियत कर्मांद्वारे भगवंतांची सेवा करण्याचा मनुष्याने दृढ निश्चय केला पाहिजे की याच्या पुढे जाऊन ती कृष्ण भावना
जोपासायची हो. त्या कर्मापासून पळण्यापेक्षा ते कर्म आपण अधिक चांगल्या प्रकारे कसं करू शकू याचा विचार केला पाहिजे. आणि हीच या या निश्चयाद्वारे, आणि म्हणून याउलट जर अशी मनुष्याने दृढ निश्चय जर केला तर हीच खरी सिद्धी, परमसिद्धी त्याला प्राप्त होते. म्हणजे पळत्याच मागे लागू नये. आपलं गोष्ट आपण योग्य प्रकारे, भले त्याच्यामध्ये बरेच खाचखळगे असतील, काही चुकीच्या काही गोष्टी तुम्हाला त्रासदायक असतील, अडचणी असतील, पण ते पार करण्याचा प्रयत्न करा. म्हणून ती कृष्ण भावना जोपासून त्या कर्माला कशा प्रकारे आपण पूर्णत्वाकडे नेऊ, ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. असक्त बुद्धिः सर्वत्र जितात्मा स्पृहः नैष्कर्म्य सिद्धिं परमां संन्यासेनाधिगच्छति. हरे कृष्ण. वसुधा माताजी. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृतिक भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. वास्तविक संन्यास म्हणजे आपण भगवंतांचे अंश आहोत व त्यामुळे आपल्याला आपल्या कर्मफलाचा उपभोग घेण्याचा मुळीच अधिकार नाही, हे जाणणे होय. जीव हा भगवंतांचा अंश असल्यामुळे त्याच्या कर्माच्या फळाचा उपभोग भगवंतानीच घेतला पाहिजे, हीच वास्तविक कृष्ण भावना होय. कृष्ण भावनाभावित कर्म करणारा मनुष्य खरोखरच संन्यासी असतो. अशा भावनेमुळे मनुष्य संतुष्ट राहतो, कारण तो वास्तविकपणे भगवंताप्रित्यर्थच कर्म करीत असतो. याप्रमाणे तो कोणत्याही भौतिक गोष्टीवर आसक्त नसतो. भगवत सेवेद्वारे प्राप्त होणाऱ्या आनंदाव्यतिरिक्त इतर कोणत्याही गोष्टीत आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न तो करीत नाही. संन्यासाने आपल्या पूर्वकर्मापासून मुक्त असले पाहिजे, परंतु जो कृष्ण भावनाभावित मनुष्य असतो त्याला या मुक्तीची अवस्था तथाकथित संन्यासाश्रमचा स्वीकार न करताही प्राप्त होते. मनाच्या या अवस्थेलाच योगारूढ अवस्था असे म्हटले जाते. 3ऱ्या अध्यायात ही गोष्ट प्रमाणित केली आहे. यस्ता त्वामरतिरेव स्यात्. जो मनुष्य स्वतःमध्ये तृप्त असतो त्याला आपल्या कर्माच्या फळाचे कोणत्याही प्रकारचे भय नसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जिथे ते कर्मच भगवंतांसाठी करायचंय, मग त्या कर्माची फळं तर आपण भगवंतांनाच अर्पण करतो आणि त्या कर्माच्या फळांचे भोगही भोगायला लागत नाहीत, हे जाणणं. त्या कर्मफळातून मुक्तता झालेली आपली असते, मुक्तता झालेली असते आपली, कारण आपण ते भगवत सेवेसाठी करत असतो. ते भगवंतांना प्राप्त केलेलं, भगवंतांना अर्पण केलेलं आहे. आणि म्हणूनच मग हे जाणलं पाहिजे, कारण वास्तविक संन्यास म्हणजे जो परिपूर्ण संन्यासी कोण म्हटलं की जो योगी, जो मनाचं नियंत्रण करतोय, जो हे सगळं नियंत्रित करतोय आणि जे काही आहे ते भगवंतांचं आहे. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. हो, भोक्ता तो आहे, तो सगळ्या गोष्टींचा भोक्ता आहे आणि मी एक भोगणारी वस्तू आहे. आणि म्हणून भगवंत भगवंत हे सगळं भोगणारे आहेत आणि ते सगळ्यांचे मालक आहेत. हे भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर, की सगळ्याच्या सर्व लोकांना त्या दृष्टीने हा विचार जो करू शकतो तो निश्चितच त्या परमसिद्धीची प्राप्ती करू शकतो. कारण सर्वम कृष्णार्पणम. हो, जिथे जे काही अर्पण भगवंतांना केलेलं आहे, कृष्ण भावना भावित कर्म करणारा मनुष्य हा खरोखरच संन्यासी असतो. कारण तो कृष्ण भावनेमध्ये कर्म करत असतो आणि ते कर्म भगवंतांच्या सेवेसाठी करत असतो. म्हणून तो निश्चितपणे त्या खरोखरच संन्यासी, तो कर्माचा त्याग करत नाही. बघा, पुन्हा पुन्हा लक्षात घ्या, संन्यास हा कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. कारण कर्माचा संन्यास करू नका, कर्माला सोडू नका. कर्म हे भगवत सेवेसाठी केलं तर ते निश्चितच योग्य पद्धतीने, म्हणजे ते योग्य पद्धतीने केलेलं कर्म असतं. मग त्या कर्माच्या फळांचा भोगही भोगायला लागत नाही, हे महत्वाचं आहे. कृष्ण भावना भावित मनुष्य असतो त्याला या मुक्तीची अवस्था आणि तथाकथित संन्यासाश्रमाचा स्वीकार न करताही प्राप्त होते. म्हणून त्या संन्यासाश्रमामध्ये जाऊन मग जेव्हा आपण म्हणतो की ते इव्हन आपण अष्टांग योगामध्ये बघतो की ती जे समाधीस्थ अवस्था असते, मग अनेक जे उच्च संन्यासी असते, उच्च याच्यामधले साधू ऋषी जे आहेत आणि ज्यांनी समाधीस्थ अवस्था प्राप्त केलेली आहे ते निश्चित भगवंतांशी जोडले जातात. पण जो भक्ती योगाद्वारे मार्ग मिळतो तोही, जसं आपण या 3ऱ्या 4थ्या अध्यायामध्ये झालं की हा भक्ती योगाचा मार्ग हा
सुलभ मार्ग आहे. पुढेही आपण 6व्या 7व्या अध्याय, मग 7वा अध्याय तर प्रत्यक्ष भक्तियोगाला सुरुवात करतो. पण जिथे आपण या 5व्या 6व्या अध्यायापर्यंत हे जाणलंय की भोगणारे हे भगवंत आहेत हो, आणि जे करतोय ते सर्व कृष्णार्पण. जेव्हा हे आपण करतो तेव्हा ती परमोच्च अवस्था, ती परिपूर्ण, मग ते योग्य पूर्ण परिपूर्ण संन्यासी म्हटलेलं आहे कृष्ण भावना भावित मनुष्याला. कारण त्यांनी आपली मन, इंद्रिय, बुद्धी याला नियंत्रित केलेलं आहे परिपूर्ण. हरे कृष्ण. माधुरी माताजी. हरे कृष्ण माताजी. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा. अर्थ, हे कौन्तेया, ज्या मनुष्याने या सिद्धीची प्राप्ती केली आहे तो सर्वोच्च ज्ञानाची परमसिद्धावस्था अर्थात ब्रह्मावस्था कशा पद्धतीने प्राप्त करू शकतो ते माझ्याकडून जाण. याचे आता मी तुला संक्षेपाने वर्णन करून सांगतो. तात्पर्य, केवळ भगवंताकरिताच आपले नियत कर्तव्य कर्म केल्याने मनुष्याला परमसिद्धावस्था कशी प्राप्त करता येते ते भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ केवळ आपल्या कर्मफलांचा त्याग केल्याने मनुष्याला परमोच्च परिपूर्ण ब्रह्मावस्था प्राप्त होते. हाच आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे. विशुद्ध कृष्ण भावनेची प्राप्ती करण्यामध्येच ज्ञानाची पूर्णावस्था आहे आणि याचेच वर्णन पुढील श्लोकामध्ये करण्यात आले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या नियत कर्माला, आपल्या नियत कर्तव्याला महत्व दिलेलं आहे भगवंताने. आणि मग ज्या नियत कर्माचं पालन करून मनुष्य परमसिद्धी प्राप्त करतो, भगवंत अर्जुनाला सांगत आहेत, भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ केवळ आपल्या कर्मफलांचा त्याग केल्याने, मग त्या कर्माच्या निष्काम पद्धतीने, हो शेवटी ते अकर्म आहे आणि ते ज्या प्रकारे केलं जातं त्याच्यावरती त्या गोष्टी की माझ्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी नाही, ते मी कृष्णासाठी करतो. मग तिथे आपोआपच त्या फळांचा उपभोगही घेता. त्या फळांपासून तुम्ही वंचित राहत नाही. पण ती जी भावना आहे, ती कृतज्ञतेची भावना महत्वाची आहे. आणि म्हणून जे काही करतोय ते कृष्णासाठी अर्पण करतो आहे. सर्वं कृष्णार्पणम, आणि त्याच्या संतुष्टाप्रित्यर्थ आपण ते कर्म केले पाहिजे. आणि मगच त्या करण्यामध्ये ज्ञानाची परिपूर्ण अवस्था आपण अनुभवू शकतो. बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन् विषयान् त्यक्त्वा रागद्वेषौ विद्युदस्य च विविक्तसेवि लघ्वाशी यतवाक्काय मानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं परिग्रहं विमुच्य निर्ममः शान्तो ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हरे कृष्ण माताजी. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रियतृप्तीच्या विषयाचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो तो मिथ्याहार करतो. आपली काया वाचा आणि मन संयमित करतो. जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो. जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो. ममत्व रहित आणि शांत असतो. तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तरापर्यंत निश्चित प्रगत होतो. माताजी, आवाज येते ना माझा? हो, येतोय. इथे खूप डीजेचा आवाज यायला लागलाय म्हणून विचारलं. नाही, पण येतोय. थोडा आवाज डिस्टर्बन्स आहे, पण तुमचा आवाज क्लिअर आहे. हा. बुद्धीद्वारे शुद्ध झालेला मनुष्य सत्वगुणात स्थिर राहतो. याप्रमाणे तो मनाला वश करतो आणि नेहमी समाधीत लीन राहतो. तो इंद्रिय विषयामध्ये आसक्त नसतो आणि आपल्या क्रिया करण्यामध्ये आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त असतो. असा अनासक्त मनुष्य स्वाभाविकपणे एकांतस्थळी वास करण्याला प्राधान्य देतो. शक्तीपेक्षा अधिक भोजन ग्रहण करीत नाही आणि आपल्या शरीराच्या व मनाच्या क्रियांना संयमित करतो. त्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नसतो, कारण तो देहात्म बुद्धीतून मुक्त असतो. अनेक भौतिक गोष्टीचा स्वीकार करून आपले शरीर धष्टपुष्ट करण्याची इच्छा त्याला नसते. त्याच्या ठायी देहात्म बुद्धी त्यामुळे तो गर्विष्ठ नसतो. भगवत कृपेने प्राप्त झालेल्या गोष्टीतच तो समाधानी राहतो आणि इंद्रिय तृप्तीच्या अभावी क्रोधित होत नाही. तसेच तो इंद्रिय विषयाच्या प्राप्तीकरिता धडपड करीत नाही. या प्रकारे तो जेव्हा मिथ्या अहंकारापासून पूर्णपणे मुक्त होतो तेव्हा सर्व भौतिक गोष्टीपासून अनासक्त होतो आणि हीच ब्रह्मसाक्षात्काराची अवस्था होय.
या अवस्थेला ब्रह्मभूत स्थिती असे म्हटले जाते. देहात्मबुद्धीतून मुक्त झाल्यावर तो शांत होतो आणि कोणत्याही प्रकारे प्रक्षुब्ध होत नाही. याचे वर्णन भगवद्गीतेत 2.70 करण्यात आले आहे. आपूर्य मानचल प्रतिष्ठम समुद्रमापः प्रविशन्ति यदत तदत कामा य प्रविशन्ति सर्वे स शांतिमानोति न कामी. ज्याप्रमाणे समुद्र हा नेहमी भरत असूनही शांत असतो, त्याप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी इच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही, तोच केवळ शांती प्राप्त करू शकतो. जो मनुष्याच्या इच्छा तृप्त करण्यासाठी झगडतो त्याला शांती प्राप्त होत. हरे कृष्ण माते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हे सगळं आपण बघा की पुढे पुढे आपण चाललोय. मग 3रा 4था अध्याय झाला, आता आपण 5व्या 6व्या कर्मसन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ म्हटलं. आणि मग ज्या कर्मयोगानंतर आपण म्हटलंय की अष्टांग योग, मग ज्या 6व्या अध्यायात आपण बघितलं अष्टांग योग, मग जिथे आपण बघितलं यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा समाधी. यम नियम आसन प्राणायाम ध्यान धारणा प्रत्याहार ध्यान धारणा एक काहीतरी राहिलं माझं, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी असे अष्टांग योग. आणि म्हणूनच अशा प्रकारे की यम नियम या सगळ्या की एकांतवासात राहणे, म्हणजे हे सगळं द्वापार युगामध्ये अर्जुनाने मग सांगितलं की हे सगळं कठीण आहे, की जिथे मनाला धरणं मनाला संयमित करणंच खूप कठीण आहे. मी वाऱ्याला एक वेळ पकडू शकतो पण मी मनाला संयमित करणं कठीण आहे. मग हे सत्ययुगामध्ये ध्यान करणाऱ्या लोकांना शक्य होतं, कारण तिथे ध्यानयोगा हाच त्यांचा यज्ञ होता, हा त्यांच्या युगाचा यज्ञ होता सत्ययुगाचा. तिथे निश्चितच समाधीस्थ अवस्था लोक गाठू शकत होते, कारण लाखो वर्ष लोक जगायचे. आणि मग तिथे त्या प्रकारे सगळ्या इंद्रिय विषयांचा त्याग करून मनुष्य समाधीस्थ अवस्था जी गाठतो ती कुठेतरी भगवंतांशी जोडला जातो. आणि म्हणून भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादींपासून, म्हणजे सगळ्या आपण बघितलं ना की यम नियम नियम म्हणजे सगळ्या भौतिकतेपासून, प्रत्याहार भौतिकतेपासून सगळी सुटका आणि त्या कुठल्याही अवस्थेमध्ये स्वतःला मुक्त ठेवणं आणि कुठल्याही त्या बंधनांमध्ये न अडकणं. अशा प्रकारे मनुष्य ममत्व रहित असतो, कुठलंही माझं हे माझं ते या अभिलाषेपासून तो पुढे गेलेला असतो आणि तो शांत असतो आत्मसाक्षात्काराच्या, की तो मी शरीर नाही आत्मा आहे या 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 टप्प्यापर्यंत तो स्वतःला उन्नत करू शकत असतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे तो स्वतःच्या क्रिया संयमित करत असतो. मग तो कुठल्याही प्रकारची धडपड करत नाही. मिथ्या अहंकार जो आपण बघितलं की अशा प्रकारे भगवंतांना कुठलाही, मग जो कुठेतरी मिथ्याचारीपणा, कुठेतरी दाखवेगिरी भगवंतांना नकोय, की जे आहे ते शुद्ध भक्ती हवी आहे. जसं आपण त्या राजाचं ऐकलेलं आहे की कशा प्रकारे कुलशेखर राजा, राजा कुलशेखर आणि राजा 2 राजे आहेत. राजा कुलशेखरांनी मुकुंदमाला स्तोत्र लिहिलेलं आहे. आणि दुसरा जो ज्या आपण चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये राजा प्रतापरुद्र की ज्या प्रतापरुद्र राजाला चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायचं असतं, परंतु तो कुठेतरी भौतिकतेमध्ये आहे म्हणून संन्याशी असल्यामुळे चैतन्य महाप्रभू त्यांना दर्शन द्यायला नाकारतात. परंतु तो स्वतःला जेव्हा भगवत सेवेमध्ये व्यस्त करतो आणि जेव्हा रथयात्रा होणार असते तेव्हा प्रत्यक्ष स्वतः रस्त्यावरती झाडू घेऊन तो रस्त्यावर उतरतो राजा, आणि तेव्हा तेव्हा चैतन्य महाप्रभूंनी प्रत्यक्ष त्यांना बघितलेलं आहे, तेव्हा ते निश्चितच त्याच्यावरती संतुष्ट होतात. हे भगवंतांना संतुष्ट करण्याप्रित्यर्थ केलेलं कर्म, आणि म्हणून ते भगवत सेवेमध्ये केलेलं कर्म, भगवत कृपेमध्येच असा मनुष्य शुद्ध भक्तीकडेच तो वळत असतो. आणि त्याला स्वतःची इच्छा नसते, की स्वतःच्या इंद्रिय विषयांसाठी तो धडपडत नसतो, भौतिक विचारांमध्ये गुंतलेला नसतो. तसेच तो इंद्रिय विषयांच्या प्राप्तीकरता धडपड करीत नाही. तो जेव्हा मिथ्या अहंकारापासून पूर्णपणे मुक्त होतो तेव्हा तो भौतिक गोष्टींपासून अनासक्त होतो, आणि हीच ब्रह्म साक्षात्काराची अवस्था होय. ती पूर्ण अशी परिपूर्ण अवस्था हो, या अवस्थेला ब्रह्मभूत, कारण जे ब्रह्म परब्रह्म जे भगवंत आहेत त्या परब्रह्माच्या, मग ब्रह्मरूपाला आपण बघितलं की भगवंतांपासूनचं जे चैतन्य आहे आपण भगवंतांचेच अंश आहोत, आणि म्हणून ती ब्रह्म हे भगवंतांप्रती जोडलं जाणं हे निश्चितच त्या स्तरापर्यंत आपण उन्नत होतो. आणि त्या स्थितीला म्हटलेलं आहे ब्रह्म साक्षात्काराची अवस्था. या अवस्थेलाच ब्रह्मभूत स्थिती म्हटलंय. देहात्म बुद्धीतून मुक्त झाल्यावर तो शांत होतो आणि कोणत्याही प्रकारे
प्रक्षुब्ध होत नाहीत. आणि म्हणून उदाहरण देताना सांगितलंय, ज्याप्रमाणे समुद्र हा नेहमी भरत असूनही शांत असतो. अनेक नद्यांचे प्रवाह त्याच्यामध्ये वाहत असतात, पण समुद्र अथांग शांतपणे वाहत असतो. समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी इच्छांच्या प्रवाहाने तो विचलित होत नाही. तसाच हा पूर्णपणे अतिशय स्वतःच्या मनाला पूर्णपणे केंद्रित केलेला, कुठल्याही इंद्रिय विषयांमध्ये न अडकलेला आणि असा त्या ब्रह्मभूत स्तरापर्यंत पोहोचलेला मनुष्य हा कुठल्याही भौतिक विचारांनी विचलित होत नाही. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. हरे कृष्ण. माधुरी माताजी, सॉरी मी श्लोक वाचला. वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झालेल्या मनुष्याला तात्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदी होतो. तो कधीही शोक करीत नाही आणि कशाची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य निर्विशेष वाद्यांसाठी ब्रह्मभूत अवस्थेची प्राप्ती करणे अर्थात ब्रह्मामध्ये विलीन होणे हेच परम लक्ष्य असते. परंतु साकारवाद्यांसाठी किंवा शुद्ध भक्तांसाठी विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होण्यासाठी अधिक प्रगती करावी लागते. याचा अर्थ आहे की जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे त्याने ब्रह्मभूत अवस्था अर्थात ब्रह्माशी एकरूप होण्याची अवस्था पूर्वीच प्राप्त केली आहे. ब्रह्माशी एकरूप झाल्याविना भगवत सेवा करता येत नाही. ब्रह्मस्तरावर सेवक आणि सेव्य यांच्यामध्ये भेद नसतो, परंतु तरीही उच्चतर आध्यात्मिक दृष्टीने भेद राहतो. देहात्म बुद्धीने मनुष्य जेव्हा इंद्रिय तृप्त्यर्थ कर्म करतो तेव्हा ते कर्म दुःखाला कारण होते. परंतु आध्यात्मिक जगतामध्ये मनुष्य जेव्हा भक्तीमध्ये संलग्न होतो तेव्हा दुःखाचा प्रश्नच उद्भवत नाही. कृष्ण भावनामयी भक्ताला शोक किंवा आकांक्षा करण्यासारखी कोणतीही गोष्ट नसते. परमेश्वर परिपूर्ण असल्यामुळे कृष्ण भावना भावित होऊन परमेश्वराच्या सेवेमध्ये युक्त झालेला जीवही स्वतःमध्ये पूर्ण होतो. तो गढूळ पाणी स्वच्छ झालेल्या एखाद्या नदीप्रमाणे असतो. शुद्ध भक्त कृष्ण चिंतना व्यतिरिक्त इतर काही करीत नसल्यामुळे तो स्वाभाविकच सदैव आनंदी असतो. भगवत सेवेमध्ये भक्त हा परिपूर्ण असल्या कारणाने तो कोणत्याही भौतिक हानीमुळे दुःखी होत नाही किंवा कोणत्याही भौतिक लाभाची आकांक्षा करीत नाही. त्याला विषयोपभोगाची मुळीच इच्छा नसते, कारण तो जाणतो की प्रत्येक जीव हा भगवंतांचा अंश असल्यामुळे तो भगवंतांचा नित्य दास आहे. या भौतिक जगतामध्ये तो कोणालाही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ म्हणून पाहत नाही. या उच्च नीच अवस्था बाह्य व क्षणभंगूर आहेत आणि भक्ताला क्षणभंगूर गोष्टींच्या उद्भव विनाशाशी मुळीच कर्तव्य नसते. त्याच्या दृष्टीने सोन्यालाही दगडा इतकीच किंमत असते. हीच ब्रह्मभूत अवस्था होय. शुद्ध भक्ताला या स्थितीची सहजपणे प्राप्ती होते. अशा अवस्थेमध्ये अशा अवस्थेमध्ये परब्रह्माशी एकरूप होऊन स्वतःचे स्वरूप त्यामध्ये विलीन करण्याची संकल्पना ही नरकतुल्य बनते. स्वर्ग लोकांची प्राप्ती करण्याची कल्पना भ्रामक वाटते आणि इंद्रियेही दात नसलेल्या सर्पाप्रमाणे बनतात. ज्याप्रमाणे दंतविहीन सर्पापासून भयभीत होण्याचे कारण नसते, त्याचप्रमाणे आपोआपच संयमित झालेल्या इंद्रियांचे मुळीच भय राहत नाही. विषयासक्तीने ग्रासलेल्या व्यक्तींसाठी हे जग दुःखमय असते, परंतु भक्तासाठी हेच जग वैकुंठाप्रमाणे असते. भौतिक सृष्टीतील सर्वोच्च व्यक्ती ही भक्ताच्या दृष्टीने एखाद्या मुंगीप्रमाणेच असते. अशी अवस्था कलियुगामध्ये विशुद्ध भक्तीचे प्रचार करणाऱ्या भगवान श्री चैतन्य महाप्रभू यांच्या कृपेने प्राप्त होऊ शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती सुंदर तात्पर्य दिलेलं आहे. मोठं तात्पर्य, पण खूप म्हणजे जसं आपण पुढे पुढे जातोय, 6वा आपण अध्याय बघितला की जिथे आपण आत्मसंयम योग, आत्मसंयम जिथे ध्यान योगाचं महत्व दिलेलं आहे. मग हा ध्यान योग आता या युगामध्ये शक्य नाही. जिथे द्वापार युगात नाही तिथे कलियुगामध्ये काय शक्य आहे. परंतु जे निर्विशेषवादी आहेत ते कुठेतरी एकरूप, म्हणजे
त्या भगवंतांशी एकरूप होण्याच्या भावनेला, ब्रह्मभूत अवस्थेची, निर्विशेषवाद्यांसाठी ब्रह्मामध्ये विलीन होणं, म्हणजे मनुष्य जेव्हा मृत मावतो तेव्हा तो ब्रह्मामध्ये विलीन होतो, अशा काही संकल्पना आहेत ज्या निर्विशेषवाद्यांच्या आहेत. पण जे साकारवादी आहेत, शुद्ध भक्तांसाठी विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होण्यासाठी अधिक प्रगती करायला लागते. याचा अर्थ की जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे त्याने ब्रह्मभूत अवस्था अर्थात ब्रह्माशी एकरूप होण्याची अवस्था पूर्वीच प्राप्त केली. कारण जिथे मनुष्य भक्तीमध्ये विलीन होतोय, भक्तीमध्ये भगवंतांच्या भगवत सेवेमध्ये स्वतःला पूर्णपणे समरस करतोय, तिथे तो भगवंतांशी जोडला जातोय, भगवंतांशी. मग तिथे निर्विशेषवाद्यांच्या त्या शब्दाप्रमाणे तो एकरूप होतोय हे हे दाखवायचंय. जिथे आपण समाधीस्थ अवस्था म्हणतो ती समाधीस्थ अवस्था भगवंतांशी जोडली जाते. आणि म्हणून अशा प्रकारे जो भगवंतांच्या विशुद्ध भक्तीमध्ये असतो तो भगवंतांशी निश्चितचपणे संलग्न जोडला गेलेला असतो. देहात्म बुद्धीने मनुष्य जेव्हा इंद्रिय तृप्त्यर्थ कर्म करतो तेव्हा ते कर्म दुःखाला कारण होते. परंतु आध्यात्मिक जगतामध्ये मनुष्य जेव्हा भक्तीमध्ये संलग्न होते तेव्हा दुःखाचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण त्याच्या पलीकडे गेलेला असतो. तो मनुष्य कृष्ण भावनेमध्ये असताना त्याला सुख, दुःख, भय, चिंता, आनंद, दुःख या सगळ्याच्या पलीकडे त्यांनी त्या सगळ्याचा समतोल राखलेला असतो. जसं मी आधी म्हटलं, सुखामध्ये खूप हुरळूनही जात नाही, दुःखामध्ये होरपळत नाही तो. कारण त्यांनी ती एक परमोच्च अवस्था गाठलेली असते, ब्रह्मभूत अवस्था, की ज्या ब्रह्मस्तरापर्यंत जिथे आपण म्हणतो भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती झालेली आहे. मूळ आध्यात्मिक आहोत पण इथे मलिन झालोय हो आपण. आपला हा त्रिगुण त्या सत्व, रज आणि तम गुणांनी असा हा जसा ट्रान्सपरंट होता हो, एखादी पाण्याचा थेंब जसा पावसाचा पाण्याचा थेंब हा आधी स्वच्छच असतो, पण तो मातीमध्ये मिसळतो. जेव्हा तो सगळ्या सद्गुणांमध्ये मिसळतो, जेव्हा तो या त्रिगुणांमध्ये मिसळतो तेव्हा तो कुठेतरी मलिन झालेला आहे आणि असा हा दूषित आत्मा आहे, असा हा कुठेतरी बद्ध अवस्थेमध्ये आत्मा आहे. आणि म्हणूनच मग ते जसं आपण म्हणतो की इथे दिलंय, कृष्ण भावनामयी भक्ताला शोक किंवा आकांक्षा करण्यासाठी कोणतीच गोष्ट उरत कोणतीच गोष्ट नसते. परमेश्वर परिपूर्ण असल्यामुळे कृष्ण भावना भावित होऊन परमेश्वराच्या सेवेमध्ये युक्त झालेला जीवही स्वतःमध्ये पूर्ण होतो. तो गढूळ पाणी स्वच्छ झालेल्या एखाद्या नदीप्रमाणे असतो. शुद्ध भक्त कृष्ण चिंतना व्यतिरिक्त इतर काहीही करत नसल्यामुळे तो स्वाभाविकच सदैव आनंदी असतो. भगवत सेवेमध्ये भक्त हा परिपूर्ण असल्या कारणाने तो कोणत्याही भौतिक हानीमुळे दुःखी होत नाही किंवा कोणत्याही भौतिक लाभाची आकांक्षा करत नाही. त्याला विषयोपभोगाची मुळीच इच्छा नसते. कारण तो कसा असतो, भौतिक जगतामध्ये तो कोणालाही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ म्हणून पाहत नाही. या उच्च नीच अवस्था बाह्य व क्षणभंगूर आहेत आणि भक्ताला दगडा इतकाच सोन्याचीही आणि भक्ताला क्षणभंगूर गोष्टींच्या उद्भव विनाशाशीही मुळीच कर्तव्य नसते, कारण तो त्याच्या पलीकडे गेलेला असतो. त्याला सोन्याचा तुकडा आणि दगड हा समान वाटत असतो. तुम्ही म्हणाल अहो हे जर आपण भौतिक जगतात केलं तर मग सोन्याच्या याला आपण, कारण ती अवस्था शेवटी ती जी उच्चावस्था आहे की जिथे या गोष्टींची कुठल्याच गोष्टींची अपेक्षा राहत नाही, अभिलाषा राहत नाही. सगळं भगवंतांसाठी करतोय, सगळं जे काही आहे ते कृष्णार्पण. आणि म्हणून जे काही मिळवायचंय ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी, स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता नाही. म्हणून मग तो दृष्टिकोनच बदलतो. त्या पूर्णपणे त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलल्यानंतर ती आत्मिक उन्नती पण त्याप्रमाणे होते. कारण तो स्वतःच्या देहाशी निगडित नाहीये, तो आत्म्याशी निगडित आहे आणि तो त्या आत्मसाक्षात्काराप्रत उन्नत करण्याचा स्वतःला प्रयत्न करत आहे. आणि म्हणून ज्या मंत्राच्या आधारे ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा मंत्र पृथ्वी तलावर आणलेला आहे 500 वर्षापूर्वी, आणि कलियुगामध्ये विशुद्ध भक्तीचे प्रचार करणाऱ्या भगवान श्री चैतन्य महाप्रभू यांच्या कृपेने हे सगळं प्राप्त होतं. भौतिक सृष्टीतील सर्वोच्च व्यक्ती ही भक्ताच्या दृष्टीने एखाद्या मुंगीप्रमाणेच असते अशी अवस्था, आणि भौतिक सृष्टीतील सर्वोच्च व्यक्ती ही भक्ताच्या दृष्टीने एखाद्या मुंगीप्रमाणे, कारण त्या भौतिकतेमध्ये भले त्याला अगदी मोठ्यातलं मोठं कुठलंही हे असे ना, की अगदी प्रमोशन घेऊन तो मोठ्यातल्या मोठ्या हुद्द्यावर असे ना, पण भक्तासाठी मात्र ती मुंगीसारखी अवस्था असते. परंतु अशी अवस्था कलियुगामध्ये विशुद्ध भक्तीचे प्रचार करणाऱ्या भगवान श्री चैतन्य महाप्रभू यांच्या कृपेने प्राप्त होऊ शकते. की अशीच अवस्था अध्यात्मामध्ये, की आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी निश्चितच त्या आत्मिक पातळीवर विचार करणं आणि विशुद्ध भक्तीचे प्रचार करणाऱ्या भगवान चैतन्य महाप्रभू यांच्या कृपेने मात्र भक्तासाठी जी वैकुंठाप्रमाणे जग आणि भक्ताला त्या उच्च स्थितीवर जो बघत असतो ती फक्त त्या नामस्मरणाने आणि भगवंतांच्या सेवेमध्ये प्राप्त होऊ शकते.
त्याला भौतिक अवस्थेमध्ये कुठलीही अगदी उच्च स्तरावर जाण्याचे त्याला कुठलाही त्याच्यामध्ये काय म्हणतो ना, त्याच्यामध्ये खूप काही आनंद नसतो, परंतु त्याला आध्यात्मिक उन्नती अशा प्रकारे साधली जाऊ शकते आणि ती परमोच्च अवस्था तो निश्चितपणे प्राप्त करू शकतो. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण. वसुधा माताजी. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या विस्तारित रूपांना शुष्क ज्ञानाद्वारे जाणता येत नाही किंवा भक्तांना त्यांचे ज्ञान होणे शक्य नाही. एक मिनिट माताजी. हा ठीक. हा. जर कोणाला भगवंतांना जाणून घेण्याची इच्छा असेल तर त्याने सिद्ध भक्ताच्या मार्गदर्शनाखाली भक्तीचा स्वीकार केला पाहिजे. अन्यथा भगवत तत्व नेहमीच गुप्तच राहते. भगवद्गीतेमध्ये 7.25 सांगितल्याप्रमाणे नाह प्रकाश सर्वस्य. भगवंत सर्वांनाच प्रकट होत नाहीत. केवळ प्रकांड पांडित्य आणि तर्कवादाद्वारे मनुष्य परमेश्वराला जाणू शकत नाही. जो मनुष्य कृष्ण भावनामयी भक्तीमध्ये वास्तविकपणे संलग्न होतो तो श्रीकृष्णांना तत्वतः जाणू शकतो. या बाबतीत विश्वविद्यालयीन पदव्या मुळीच उपयोगाच्या नाहीत. जो मनुष्य कृष्ण तत्व पूर्णपणे जाणतो तो श्रीकृष्णाच्या दिव्य आध्यात्मिक लोकात प्रवेश करण्यास पात्र होतो. ब्रह्मभूत होणे म्हणजे जीवाने आपले स्वरूप नष्ट करणे नव्हे. भक्ती ही असतेच आणि भक्ती असणे म्हणजे परमेश्वर, भक्त आणि भक्तीने सेवा ही तिहाही असतात. हे ज्ञान मुक्तीनंतरही नष्ट होत नाही. मुक्ती म्हणजे देहात्मबुद्धीत मुक्त होणे होय. आध्यात्मिक जीवनामध्येही तोच भेद असतो व तेच व्यक्तिगत अस्तित्व ठाऊक असते. परंतु हा भेद किंवा व्यक्तित्व हे विशुद्ध कृष्ण भावनामय असते. विशते अर्थात माझ्यामध्ये प्रवेश करतो या शब्दाचा कोणी असा गैरअर्थ काढू नये की जीव हा निर्विशेष ब्रह्मामध्ये विलीन होतो. या अद्वैतवादाच्या सिद्धांताचे हा शब्द समर्थन करतो. तसा अर्थ अजिबात नसून विशते म्हणजे जीव आपल्या स्वरूप स्थितीत भगवंताच्या सहवासात राहण्याकरता आणि भगवंताची सेवा करण्याकरिता भगवंतांत प्रवेश करू शकतो. उदाहरणार्थ एखाद्या हिरव्या रंगाचा पक्षी एखाद्या वृक्षावर त्यांच्याशी एकरूप होण्याकरिता नव्हे तर त्या वृक्षाची फळे चाखण्याकरिता बसतो. निर्विशवादी हे सामान्यपणे सागरात वाहत येणाऱ्या व सागरात विलीन होणाऱ्या नदीचे उदाहरण देतात. निर्विशेषवाद्यांना हे उदाहरण म्हणजे एक आनंदाचा विषय वाटत असेल, परंतु साकारवादी आपले स्वरूप सागरातील जलचराप्रमाणे आहे तसे ठेवतात. जर आपण सागरात खोलवर गेलो तर तिथे आपल्याला अनेक जीव आढळतील. सागराच्या केवळ पृष्ठभागाचे ज्ञान पुरेसे नाही तर सागरामध्ये खोलवर राहणाऱ्या जलचरांचे पूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. आपल्या विशुद्ध भक्तीमुळे भक्त हा भगवंताचे दिव्य गुण आणि दिव्य ऐश्वर्य स्वतःचा जाणू शकतो. 11व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे केवळ भक्ती योगानेच भगवंताचे ज्ञान होऊ शकते. याच गोष्टीची पुनरावृत्ती या ठिकाणी करताना सांगण्यात आली आहे. मनुष्य भगवद्गीतेद्वारे भगवंतांना जाणू शकतो आणि त्यांच्या धामामध्ये प्रवेश करू शकतो. देहात्म बुद्धीने मुक्त होऊन ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झाल्यावर मनुष्याच्या भक्तीचा प्रारंभ भगवद्गीतेचे श्रवण केल्याने होतो. जेव्हा मनुष्य भगवद्गीता श्रवण करतो तेव्हा ल्याल्या आपोआपच ब्रह्मभूत अवस्था प्राप्त होते आणि इंद्रियतृप्तीसाठी असणारे काम, क्रोध आदी प्राकृतिक दोष नाहीसे होतात. भक्ताच्या हृदयातून जसजसा काम आणि लोभ नाहीसा होतो तसा तो भगवत सेवेमध्ये आसक्त होतो आणि अशा आसक्तीमुळे तो भौतिक कल्मशातून मुक्त होतो. जीवनाच्या या अवस्थेमध्ये तो भगवंतांना जाणू शकतो. श्रीमद भागवतात हे सांगण्यात आले आहे. मुक्तीनंतरही भक्ती योग रूप सेवा, दिव्य सेवा चालूच राहते. वेदांत सूत्र 4.1.12 याला पुष्टी देतात की आप्रायाणात तत्रापि दृष्टम, अर्थात मुक्तीनंतरही भक्ती सुरूच असते. श्रीमद भागवतात वास्तविक भक्तियुक्त मुक्तीची व्याख्या करताना म्हटले आहे की जीवाने स्वरूप स्थितीमध्ये पुन्हा स्थित होणे म्हणजेच मुक्ती होय. जीवाच्या स्वरूप स्थितीचे पूर्वीच वर्णन करण्यात आले आहे. सर्व जीव भगवंतांचे अंश आहे म्हणून भगवंतांची सेवा करणे त्याची स्वरूप स्थिती होय. हे होय. मुक्तीनंतरही या सेवेत कधीच खंड पडत नाही. जीवनासंबंधीच्या ब्राह्मण समजुतीमधून मुक्त होणे म्हणजे वास्तविक मुक्ती होय. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. जो स्वतःला देहात्म बुद्धीतून मुक्त होऊन ब्रह्मभूत अवस्था प्राप्त करतो, मनुष्याच्या भक्तीचा प्रारंभ हा भगवत कथांचे श्रवण केल्याने होतो. जेव्हा मनुष्य भगवत लीला श्रवण करतो तेव्हा त्याला आपोआपच ब्रह्मभूत अवस्था प्राप्त होते. म्हणून श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम अर्चनम वंदनम पादसेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम. नवविध भक्तीच्या सेवा तर आपण 9व्या अध्यायात जाणल्या की राजगुह्य राजविद्या राजगुह्य ज्ञान, की भगवंतांनी इतकं हे असं गुप्त ज्ञान अर्जुनाला दिलंय की मग सुरुवातीला आपण गुह्य ज्ञान गुह्यतरम ज्ञान, की गुह्य ज्ञान कुठलं तर तू शरीर नाही आत्मा आहेस. त्या आत्म पातळीवर उन्नत केल्यावर तो आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि मग या आत्म्याला कशा प्रकारे भक्तीमध्ये गुंतवून ठेवू शकतो, की कशा प्रकारे त्या भक्तीच्या माध्यमातून तो स्वतःला आत्मसाक्षात्काराच्या भावनेप्रत उन्नत करू शकतो. ती कृष्ण भावना महत्वाची आहे. मग जिथे अद्वैत रूपाचा, कारण मग ज्याप्रमाणे निर्विशेषवादी कसं देतात की मग जसा समुद्रामध्ये नद्या मिसळतायत तसं त्या मिसळल्या जातात, की ब्रह्म मग ते विलीन होऊन जातं त्या ब्रह्मतत्वामध्ये. पण तसं नसून हे अस्तित्व, हे वेगळं अस्तित्व आहे आणि हे वेगळं अस्तित्व निश्चितच जपलं जातं ज्या अद्वैतवादाला. म्हणून इथे दिलेल्या या शब्दाचा कोणीही गैरअर्थ काढू नये. जीव हा निर्विशेष ब्रह्मामध्ये विलीन होतो या अद्वैतवादाच्या सिद्धांतांचे हा शब्द समर्थन करतो. तसा अर्थ अजिबात नसून विशते म्हणजे जीव हा आपल्या स्वरूप स्थितीत भगवंतांच्या सहवासात राहण्याकरता आणि भगवंतांची सेवा करण्याकरता भगवत धामात प्रवेश करू शकतो. कारण हा जो भक्त असतो ना, म्हणून त्याच्यामध्ये पुढे जाऊन आपण जेव्हा भक्ती रसामृत सिंधूमध्ये बघतो सारूप्य मुक्ती, सायुज्य मुक्ती, ही जी मुक्ती असते ना, ही मुक्ती सुद्धा भक्ताला नको असते, कारण भक्ताला सेवा हवी असते. म्हणून भक्त इतक्या प्रती उन्नत होतो की तो तो भगवंतांकडे त्या मुक्तीचीही अवस्था मागत नाही, कारण त्याला भगवंतांची सेवा करायची असते. आणि मग ज्या त्या स्तरांची नावं घेतोय की ज्याच्यामध्ये भगवंतांच्या धामाची प्राप्ती केली जाऊ शकते, भगवंतांशी निगडीत, भगवंतांशी जोडलं की विशते या शब्दाला अशा प्रकारे की भगवत धामाला भगवंतांच्या सेवेसाठी ते धाम प्राप्त केलं जातं. ते फक्त विलीन होण्यासाठी आणि त्या प्रकारे, कारण निर्विशेषवादी कुठेतरी त्या रूपाला मानतच नाहीयेत ना, भगवंतांनाच मानत नाहीत. तिथे त्या ब्रह्मरूपाची आणि कुठल्याही प्रकारच्या आकार आहे, रूप आहे, या गोष्टीलाच ते मानत नाहीयेत. म्हटल्यानंतर त्यांच्या दृष्टीने ते विचार असतात. पण याला खोडून काढण्यासाठी हे निश्चित कुठेतरी त्या गोष्टी, मग जसं आपण बघितलं सागरामध्ये नद्या विलीन होतात असं नाहीये, तर त्याच निर्विशेषवाद्याने हे उदाहरण म्हणजे एक आनंदाचा विषय वाटत असेल, परंतु साकारवादी आपलं स्वरूप सागरातील जलचराप्रमाणे असं ठेवतात की प्रत्येकाचं अस्तित्व वेगळं असतं. जर आपण सागरात खोलवर गेलो तरी तेथे आपल्याला अनेक जीव आढळतील. सागराच्या केवळ पृष्ठभागाचे ज्ञान पुरेसे नाही, तर सागरामध्ये खोलवर राहणाऱ्या जलचरांचेही पूर्ण ज्ञान आवश्यक आहे, की प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा अंश आहे. अशा प्रकारे त्या सखोल गोष्टीला जाणणं हे महत्वाचं आहे. नुसतंच ते भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाही आणि अशा प्रकारे आपण विलीन होतो, या गोष्टीला कुठेतरी या श्लोकामध्ये आपल्याला त्याचं पूर्णपणे विश्लेषण केलेलं आहे. आणि म्हणून भक्त जो आहे हा भगवत मुक्तीनंतरही या सेवेत कधीच खंड त्याचा पडत नाही. जीवनासंबंधीच्या भ्रामक समजुतीतून मुक्त होणे म्हणजे वास्तविक मुक्ती होय. हरे कृष्ण. आपण थांबूया का इकडे? 55वा श्लोक झाला, 20 झालेत. मला वाटतं आपण पुढच्या ह्याच्यामध्ये अध्याय पूर्ण करू. 56 आणि 76 तर आपले अध्याय पूर्ण होतील पुढच्या ह्याच्यात. तर आपण पुढच्या टप्प्यावरती पुढे जाऊया. 5:52 झालेत. मुग्धा माताजींचा एक क्लास असतो, तर इथे थांबूया आपण 56व्या. उद्या पूर्ण करू आणि उद्या आपला 18वा अध्याय अगदी नक्की पूर्ण होईल असं आपण बघूया. कारण कुठेतरी मी म्हणूनच निमित्त करत असते. तुम्ही या दुसऱ्या टप्प्यावर जितकं ज्ञान तुम्हाला मी शेअर करू शकते तितका माझा प्रयत्न असतो. उदाहरणांसह, प्रॅक्टिकल उदाहरणांसह तुम्हाला ते जितकं सोपं करून सांगता येईल तितका माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. तर मी शेअरिंग थांबवते. आपण इथे थांबूया आणि रेकॉर्डिंग थांबवते. मला काही प्रश्न असतील